सकल मराठा क्रांती मोर्चा आंदोलनाच्या निमित्ताने आज मावळ तालुक्यात बंद पुकारण्यात आलाय. कालच्या मुंबई बंदनंतर आज शांतता आहे, जनजीवन सुरळीत सुरू आहे. काल कळंबोलीसह राज्यभरात या बंदला हिंसक वळण लागल्याने बंदच्या काळात कोणताही कायदा व्यवस्था आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे त्याचबरोबर जुन्या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर राज्य राखीव पोलीस दल आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला. एक्सप्रेस हायवेचा तसंच राष्ट्रीय महामार्गाचा बराचसा मोठा भाग मावळ तालुक्यात येत असल्यानं पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली गेली आहे. लोणावळ्यातली ही दृश्य आहेत. लोणावळ्यामध्ये आपण पाहतोय कडकडीत बंद पाळण्यात आलाय. हा टोल नाका आहे, इथेही पोलिसांनी मोठा बंदोबस्त केला आहे. हा जुना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग आहे, इथेही पोलिसांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तर लोणावळ्यातल्या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी. पर्यटन नगरी असलेल्या लोणावळ्यामध्ये मावळ बंदचा परिणाम जाणवणारा आहे तशी परिस्थिती सकाळपासूनच पाहायला मिळते. पर्यटन नगरी असल्यानं लोणावळ्यातील दुकानं किंवा विशेषतः हॉटेलं सकाळी उघडली जातात, मात्र आज कुठली हॉटेल किंवा दुकान या ठिकाणी उघडलेली नाही आहेत. त्याचबरोबर बंदच्या पार्श्वभूमीवर लोणावळ्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त जागोजागी तैनात करण्यात आलेला आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर फायर ब्रिगेड असेल, ॲम्ब्युलन्स असेल, ते देखील तैनात ठेवण्यात आलेले आहेत. दुकानं आणि त्याचबरोबर हॉटेल्स बंद असल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. मावळ बंदचं महत्त्व एक दुसऱ्या आणखीन एका कारणानं आहे. पर्यटन नगरी लोणावळा जशी बंद राहणार आहे, त्याचबरोबर मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि जुना मुंबई पुणे हायवे हे देखील मावळ तालुक्यातून जातात. या दोन्ही हायवेंवरती, दोन्ही महत्त्वाच्या महामार्गांवरती आंदोलन निदर्शनं होण्याची शक्यता आहे. ती गृहीत धरून या दोन्ही हायवेंवरती पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. उर्से टोल नाका जो पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती आहे त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे. SRPची तुकडी तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जुन्या मुंबई पुणे हायवेवरती कान्हे फाटा, कार्ला फाटा, त्याचबरोबर वर्सोली टोल नाका आणि सोमाटणे टोल नाका या ठिकाणी आंदोलनं निदर्शनं होण्याची शक्यता आहे, रस्ता रोको होण्याची शक्यता आहे. ते गृहीत धरून त्या ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशी अपेक्षा आहे की हा मावळ बंद शांततेत पार पडेल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसा, नितीन पाटणकर, झी मीडिया, लोणावळा.